चॅनलवर. तर आजची आपली रेसिपी आहे मुगाची भाजी. आणि मुगाची भाजी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही स्टेप बाय स्टेप सांगतील. तर व्हिडिओला पुन्हा येऊन परत बघा, तुमच्याने एक पण स्टेप मिस नाही होणार. तर चला आपण आजची रेसिपी आपली स्टार्ट करूया. नमस्कार, मी भारती. आजची आपली रेसिपी आहे मुगाची भाजी. अख्खे मूग घेतलेले आहेत मी. आता बघा, मी त्याकडे तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. आता आपण याच्यात आलं लसूण टाकूया. हे मी पिसलेलं नाही आहे, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं. शिराई, थोडं जिरं, कढीपत्ता व चिमूटभर हिंग. मिक्स व्यवस्थित. लसूण तेलात व्यवस्थित फ्राय झालं पाहिजे. आता आपण याच्यात कांदा घालूया. मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा मोठ्या वेळेपर्यंत तळून घ्या. बघा, आपला कांदा मस्त मऊसर झाला आहे. आता आपण याच्यात टॅमॅटो टाकूया. 2 टॅमॅटो आहेत, बारीक चिरून घेतले. टॅमॅटोला वेळ लागतो थोडं फ्राय होण्यासाठी, म्हणून आपण याच्यात थोडंसं मीठ घालूया. म्हणजे आपला कांदा टॅमॅटो लवकर फ्राय होईल. कांदा आणि टॅमॅटो मीठ टाकून फ्राय केला तर थोडा लवकर तयार होतो, आणि तो उशीर लागतो टॅमॅटो वाळायला. आपला टॅमॅटो आणि कांदा व्यवस्थित मस्त मऊसर झालेला आहे. आता आपण इथे सुके मसाले ॲड करू. लाल तिखट आहे घरगुती, 1.5 चम्मच घेतला आहे मी. काश्मीरी लाल तिखट, हळद, धना पावडर. आपण मीठ अगोदर वापरलं आहे, म्हणून थोडंच मीठ घ्या तुमच्या चवीप्रमाणे. व्यवस्थित मिक्स करा. ते मसाले तेलामध्ये फ्राय झाले पाहिजे. आता मी याच्यात या 2 अख्ख्या मिरच्या टाकते. मी मधून चिरून घेतलेत. तुम्हाला नसेल आवडत तर नका वापरू. आता आपण याच्यात मूग ॲड करूया. हे बघा, अख्खे मूग मी एक रात्रभर भिजत ठेवलेले, आणि सकाळी पाणी काढून व्यवस्थित सुती कपड्यामध्ये 24 तास बांधून ठेवलेले. हे बघा, मस्त मोड आला आहे. तुम्ही पण ट्राय करा असं, जर मोड नसतील येत तर. व्यवस्थित मिक्स करा. पाणी ॲड करा.
मिनिटं शिजवून घेऊ. ही बघा आपली मुगाची भाजी तयार आहे. पण शिजलेली आहे. कलर पण बघा किती छान आला. त्याला तुम्ही गरमागरम भात आणि मस्त गरम गरम चपाती बरोबर खाऊन बघा, नक्कीच आवडेल. टाकून याच्यात मिक्स करूया. भाजी तयार आहे. चला खायला सर्व. आजची भाजी कशी वाटली ही कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर नसेल केलं तर, म्हणजेच आमची नवीन रेसिपी आली तर सगळ्यात पहिला तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.